शरद पवारांना आता पुन्हा एकदा पुरंदरे आठवलेत. खरे शिवचरित्रकार म्हणून पवारांकडून कोकाटेंना प्रमाणपत्र देण्यात आलं तर स्वर्गीय पुरंदरे यांनी अर्धवट शिवचरित्र सांगितल्याचा दावा शरद पवार यांनी केला. स्वर्गीय पुरंदरे यांनी अर्धवट शिवचरित्र सांगितल्याचा दावा शरद पवार यांनी केलेला आहे. तर खरे शिवचरित्रकार म्हणून पवारांकडून कोकाटेंना प्रमाणपत्र देण्यात आलं. बाबासाहेब फुले यांची भाषण, बाबासाहेब फुले यांचं लिखाण माझ्या मते शिवछत्रपतींच्या इतका अन्याय दुसरा कुणी केलेली नाही. आणि ह्या सगळ्या ग्रंथामध्ये जे काही लिखाण त्यांनी केलं, जी काही मांडणी त्याच्यामध्ये केली, ती मांडणी ज्याला सत्यावर विश्वास आहे तो घटक कधी मान्य करणार नाही. तर पवारांच्या या वक्तव्यावर मनसेने उत्तर दिलेलं आहे. बाबासाहेब पुरंदरे यांच्या बदनामीचा प्रयत्न होतोय. मनसेकडून यामुळे तीव्र संताप व्यक्त करण्यात आला. राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी ज्या पद्धतीने कमेंट केल्या होत्या त्यावरून संपूर्ण महाराष्ट्राला कळलं होतं की शरद पवार हे बाबासाहेबांचा द्वेष करतात. आणि पवार साहेबांनी बाबासाहेबांच्या इतिहासाच्या अभ्यासावरती बोलणं म्हणजे गल्लीतल्या एखाद्या क्रिकेटरने सचिन तेंडुलकरला क्रिकेटचं स्किल शिकवण्यासारखं आहे. त्यामुळे पवार साहेबांनी सध्या जे पडलेलं सरकार आहे ना ते पुन्हा सत्तेत कसं येईल ह्याच्यासाठी कटकारस्थानं करण्याचा प्रयत्न करावा. इतिहासामध्ये त्यांनी सध्या पडू नये.